हॅलो सर्व पुरुष मंडळींनी मागे सरकण्याचं सर्वांनी मागे सरकायचं ओटार बसण्याची सोय केलेली आहे. हॅलो सर्व पुरुष मंडळींना नम्र विनंती करण्यात येते की त्यांनी कृपया उठून मागच्या ओट्यावर जाऊन बसायचं आहे. हॅलो स्वयंसेवकांनी लक्ष द्या तिकडे. हॅलो स्वयंसेवक कृपया पुरुष मंडळींनी वरती ओट्यावर जाऊन बसायचं, तिकडे त्यांची बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हॅलो परमपूज्य श्री माताजी निर्मलादेवी थोड्याच वेळात आपल्यासमोर येत आहे, कृपा करून सर्वांनी शांत बसायचं आहे. हॅलो परमपूज्य माताजी श्री निर्मलादेवी थोड्याच वेळात इथे येत आहे, कृपा करून सर्वांनी शांत बसायचं आहे. Thank you.
पद्धती आहेत, त्यातली ही जी नवीनतम साधना पद्धती आहे ती म्हणजे सहज योग. सह म्हणजे बरोबर, ज म्हणजे जन्मलेला. सहज याचा अर्थ सोपा असा नाही आहे इथे, सहज याचा अर्थ इथं आहे सह म्हणजे बरोबर आणि ज म्हणजे जन्मलेला. आपल्या बरोबर ज्या जो जन्माला आलेला आहे असा जो योग, अशा योगाची साधना आपल्याला शिकवण्यासाठी म्हणून ही सहयोग साधना नवीन प्रकारची आहे. आता आपण विचार करू की आत्मा आणि परमात्मा हे काय आहे, आत्मा म्हणजे काय. आपण आपल्यापैकी इथं अनेक लोक बसलेले आहेत, आपल्यापैकी प्रत्येकजण सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी अमुक केलं, मी असं केलं, मी तसं केलं, मी माझ्या मित्राला भेटलो, मी बाजारातून जाऊन भाजी आणली, अमुक केलं, तो म्हणजे सगळं मी केलं, मी केलं, मी विचार केला, मी विचार केला असं म्हणत असतो. तर हा मी कोण, आपण जर थोडा विचार केला तर हा मी कोण, हे शरीर म्हणजे काही, हा मी नाही. हे शरीर हे जर मी असतं तर ज्या दिवशी आपले प्राण निघून जातात त्या दिवशी हे शरीर कलेवर होऊन पडतं, म्हणून तो मी नाही आहे, मग मी कोण आहे. तर हा मी तर सतत बोलत असतो की मी हे केलं, मी ते केलं, पण तो मी तो नाही, म्हणजे ही अशी गोंधळाची अवस्था आहे. मग या मीची ओळख पटण्यासाठी म्हणून काहीतरी करणं आवश्यक आहे, काहीतरी दुसरं आहे आणि ते सुद्धा तुमच्या बरोबरच आहे. आपण जर थोडासा विचार केलात तर दोन गोष्टी आहेत की बाजारातून जाऊन भाजी तुम्ही निश्चित आणता, किंवा वर्तमानपत्र तुम्ही. स्वागत स्वागतम, स्वागत आगत स्वागतम, हम सब करते स्वागतम, हम सब करते स्वागतम, हम हमारे बीच पधारे श्री माता जी अपेतारे, झुमझुम के करते गान, झुमझुम के करते गान, स्वागत आगत स्वागतम, स्वागत आगत स्वागतम, निर्मल से है वीन हमारी, निर्मल से है वीन हमारी, जीवन सुख से कर दे बारी, जीवन सुख से कर दे बारी, आनंद प्रेम शांति सदाई आए, आनंद प्रेम शक्ति सदाई रहे, स्वागत आगत स्वागतम, स्वागत आगत स्वागतम, हम सब करते स्वागतम, हम सब करते स्वागतम, आज हमारे बीच पधारे श्री माता जी आप आइतार, झुमझुम के करते गम, झुमझुम के करते गम, स्वागत आगत स्वागतम, स्वागत आगत स्वागतम, स्वागत आगत स्वागतम, स्वागत आगत स्वागतम, झुमझुम के करते गम, झुमझुम के करते गम, स्वागत आगत स्वागतम, स्वागत आगत स्वागतम, स्वागत आगत स्वागतम, स्वागत आगत स्वागत. हॅलो, सर्व साधकांनी कृपया खाली करून बसायचं आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आता श्री परमपूज्य श्री माताजींचं आगमन झालेलं आहे. आता कार्यक्रमाच्या सुरुवातीला एक छोटासा स्वागत, ही जी हे सहयोगाचं जे कार्य आहे, हे सहयोगाचं कार्य गेली अनेक वर्ष या आपल्या अहमदनगर जिल्ह्यात घडत आहे आणि त्यामुळं त्या कार्यासाठी म्हणून
ते जे कार्य चाललेलं आहे त्या निर्णया ठिकाणचे जे सहजयोगाचे केंद्र आहेत तिथले जे केंद्र चालक आहेत ते इथं आलेले आहेत, तर त्यांच्यातर्फे स्वागत म्हणून श्री माताजींच्या चरणी त्यांचं स्वागत म्हणून हार अर्पण करण्यात येईल. मी त्यांची नावं अनाऊन्स करतो, त्यांनी ताबडतोब येऊन हार अर्पण करावेत आणि श्री माताजींचं स्वागत करावं. जिल्हा सहयोग केंद्र प्रमुख प्राध्यापक श्री योगी चव्हाण, सहयोग ध्यान केंद्र रेव्हेन्यू कॉलनी श्रीरामपूर प्राध्यापक अशोक चव्हाण, सहयोग ध्यान केंद्र आगरकर वस्ती श्री लक्ष्मणराव आगरकर, सहयोग ध्यान केंद्र गणेश हॉल श्रीरामपूर श्री सुनील आदमाने श्री नागरे सर, तसेच सहयोग ध्यान केंद्र युवा शक्ती श्रीरामपूर आणि सहयोग कमिटी मेंबर्स श्री हरीशभाई मकवाना, श्री भाई सोळंकी, श्री सरोदय सर, श्री वसंत सूर्यवंशी, श्री संजय डोंगरे, श्री विवेक संगमनेरकर, प्रोफेसर श्री रवींद्र आमले, श्री खलिफे, श्री सोनवणे ए एन, सहयोग ध्यान केंद्र टिळकनगर श्री कुलकर्णी, विनोद गायकवाड, शशिकांत पवार, सहयोग ध्यान केंद्र चितळी श्री खाडेसाहेब श्री अशोक गायकवाड, सहयोग ध्यान केंद्र शेंदुर्नी सोमनाथ सोनवणे, सहयोग ध्यान केंद्र भुसावळ जिल्हा जळगाव श्री आर एच वागुळदे सर, मालेगाव श्री महेश सोनवणे, लोहारा जिल्हा जळगाव आश्वल सर, फत्याबाद श्री वरखडकर, संगमनेर चौदिघेताई, याच्यानंतर श्रीरामपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित लोक यांची नावं असतील त्यांनी पुढे यायचे. श्रीरामपूर शहर शिवसेना प्रमुख श्री अशोकराव थोरे, प्रेसिडेंट श्रीरामपूर नगरपालिका श्री जयंतरावजी ससाने, हॅलो वागुळदे सर, सीआयडी इन्स्पेक्टर दिल्ली श्री सोनवणे साहेब, प्रेसिडेंट श्रीरामपूर नगरपालिका श्री जयंतरावजी ससाने, मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट श्री जनकभाई अशर, डायरेक्टर राहुरी साखर कारखाना दत्ता पाटील शिरसाट, डायरेक्टर राहुरी सहकारी साखर कारखाना चंद्रशेखर पाटील कदम, श्री शंकरराव हिवारकर, कचरूशेठ ललवानी, श्रीरामपूर शिवसेना प्रमुख श्री थोरे साहेब यांच्या वतीने सर्वांना एक नम्र विनंती आणि आव्हान करण्यात येते की श्री माताजींचा हा जो कार्यक्रम आहे तो सर्वांनी शांततेने पार पाडायचा आहे. अशोकनगर युवा काँग्रेस साहेब प्रदीप तोरणे, श्री बाळूदात्या गिरमे,
श्री माताजी आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये आलेले आहेत. आपण त्यांचं श्री माताजींचं स्वागत करूया सर्वांनी. जय श्री माताजी. बोलो जगन्माता श्री निर्मला देवी की जय. मी श्री माताजींना सर्वांतर्फे आपल्या विनंती करतो का श्री माताजींनी याच्या पुढचा जो कार्यक्रम आहे तो सुरू करा. जय श्री. सत्याला शोधणाऱ्या आपण सर्व साधकांना माझा नमस्कार. सत्याबद्दल एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की सत्य हे आहे तिथे आहे. आपण ते बदलू शकत नाही, ते आपले काबूत घेऊ शकत नाही आणि काहीतरी त्याच्याबद्दल सांगून ते सत्य आहे असं पटवून देऊ शकत नाही. आणि जे लोक असं करतात ते वास्तविकतेपासून फार दूर आहेत आणि स्वतःचं नुकसान करून घेणं, समाजाचं नुकसान करून घेणं आणि उलट्या गतीने ते आपल्या नाशाला प्राप्त होतात. त्याला कारण असं आहे की सत्य एक आहे ते म्हणजे तुम्ही हे शरीर मनबुद्धी अहंकार ह्या उपाधी नसून शुद्ध स्वरूप आत्म आहात. दुसरं सत्य असं आहे की सर्व चराचरामध्ये परमेश्वराची प्रेमशक्ती जिला आपण ब्रह्मचैतन्य म्हणतो ती कार्यान्वित आहे. तेव्हा ह्या ब्रह्मशक्तीला प्राप्त होणं हा योग आहे आणि सहज म्हणजे सह म्हणजे तुमच्याबरोबर जन्मलेला असा ह्या योगाचा जन्मसिद्ध अधिकार तुमच्यामध्ये आहे. पण हे सगळं मी सांगत असताना आपण माझ्यावर अंधश्रद्धा ठेवू नये. उलट एखाद्या वैज्ञानिकासारखं सायंटिस्टसारखं आपलं मन उघडं ठेवलं पाहिजे, डोकं उघडं ठेवलं पाहिजे. जर आपलं डोकं उघडं नसलं तर आपण वैज्ञानिक होऊ शकत नाही. आणि मी जे सांगते ते जर अनुभवास आलं तर इमानदारीमध्ये ते तुम्ही मानलं पाहिजे आणि त्यात उतरलं पाहिजे. कारण हा एक कल्याणाचा मार्ग आहे. तो तुमच्याच कल्याणाचा नव्हे, तुमच्या मुलाबाळांचा, तुमच्या सर्व समाजाचा, भारताचा आणि सर्व जगाचा हा कल्याणाचा मार्ग आहे. उत्क्रांतीमध्ये आपण आता मानव स्थितीला आलो. ह्या स्थितीतच आपण जर मान्यता केली की फार उत्तम स्थिती आहे तर हे काही इतकं बरोबर होणार नाही. ह्या स्थितीमध्येच अनेक भांडणं होतात, ह्या स्थितीमध्ये अनेक विचार, ह्या स्थितीमध्ये आपण पाहिलेलं आहे की धर्मावरून काय काय प्रकार झालेले आहे. ह्या स्थितीत धर्म अधर्म कळत नाही, नसत्या जातपातीच्या अंधश्रद्धेच्या ह्याच्यात आपण बळी जातो. त्यासाठी केवळ सत्य हे जाणलं पाहिजे आणि ते जाणण्यासाठी आपल्याला आत्मसाक्षात्कार झाला पाहिजे. कारण आत्मा हा सर्वांमध्ये एकसारखा आहे, प्रतिबिंबित आहे आणि तो सामूहिक चेतनेला आपल्यामध्ये जागृत करतो. ही सामूहिक चेतना जेव्हा आपल्यामध्ये जागृत होते तेव्हा आपण जाणू शकतो की आपल्यामध्ये कोणते दोष आहेत आणि दुसऱ्यांमध्ये कोणते दोष आहेत. जर आपण हे शिकलो की हे दोष आपण कसे काढून टाकायचे तर लगेच
ह्या सर्व दोषांपासून आपली मुक्ती होऊ शकते. महाराष्ट्र ही संतांची भूमी, इथे मोठमोठाले द्रष्टे आणि संत झाले आणि त्यांनीसुद्धा आत्मसाक्षात्काराबद्दल सांगितलेलं आहे. 12व्या शतकामध्ये श्री ज्ञानेश्वर आपल्या ह्या महाराष्ट्रात जन्माला आले आणि त्यांनी एक फार मोठी गोष्ट केली, म्हणजे हे जे एक गुप्त ज्ञान कुंडलिनीचं सगळ्यांना ज्ञात होतं, ते फक्त सीमित होतं ह्या नाथपंथीयांच्यामध्ये, आणि त्यात एक गुरुनी एकाच शिष्याला दीक्षा दिली पाहिजे असा प्रतिबंध होता, ही परंपरा होती. ज्ञानेश्वरांनी आपले गुरु निवृत्तीनाथ यांना विनंती केली की कृपा करून हे गुप्त ज्ञान मला सांगण्याची आपण व्यवस्था करावी, निदान एवढी तरी तुम्ही परवानगी द्यावी की मी नुसतं हे लिहून लोकांना सांगू शकेन. ह्या गोष्टीवर निवृत्तीनाथ राजी झाले आणि ती आपली प्रथम अशी एक सामूहिक सामूहिक तऱ्हेने ह्या गुप्त गोष्टींना जाण्याची एक प्रथा, नवीन प्रथा सुरू झाली. 6व्या अध्यायात ज्ञानेश्वरीच्या कुंडलिनीबद्दल त्यांनी वर्णन केलेलं आहे, पण धर्ममार्तंडांनी सांगितलं की हा अध्याय निषिद्ध आहे, कारण त्यांना त्यातलं काहीच गम्य नव्हतं. निषिद्ध म्हटल्याबरोबर त्याच्यावरती पडदा पडला आणि कुंडलिनीबद्दल कुणी बोलायचंच नाही असं ठरलं. अशा रीतीने कुंडलिनीचं ज्ञान काही आहे किंवा नाही ह्याबद्दलसुद्धा लोकांना काही माहीत नव्हतं. त्यानंतर कबीर, नानक आदी अनेक लोकांनी कुंडलिनीचं फार सुंदर वर्णन केलेलं आहे आणि असं हळूहळू ते वर्णन होत गेलं, म्हणजे शब्दामध्येच सगळं वर्णन झालं, पण लोकांना ह्याला अनुभूती नाही आली. संतांचं जे महान कार्य झालं आहे ते हे की त्यांनी नेहमी अंधश्रद्धा, जात पात हे जे काही आपल्यामध्ये दोष आहेत सामाजिक, त्याच्यावरती फार मोठं अस्त्र उभारलं होतं. विशेषतः आपण म्हणून ऋषी सरस्वती यांनी अंधश्रद्धेवरती इतकी भाष्य केलेली आहेत की आश्चर्य वाटतं की अजूनसुद्धा लोक त्या अंधश्रद्धेत का वाहत आहेत. त्यानंतर इतर कितीतरी दासगणू किंवा रामदास स्वामी, तुकाराम, नामदेव सर्वांनीच ह्या ज्या आपल्यामध्ये कुरीती आहेत, ज्या आपल्यामध्ये अशा गोष्टी आहेत की ज्यांनी मनुष्य परमेश्वर सोडून भलत्या मार्गाला जातो, त्यांच्यावरती फार टीकास्त्र सोडलं. विशेषतः रामदास स्वामींनी तर भामट्या गुरूंबद्दल फार टीका आणि फारच त्यांच्यावरती लिखाण लिहिलेलं आहे. त्यांना काही शिव्या बिव्या येत नव्हत्या, तर ते काही आपल्या मनाने शिव्या करून त्यांनी अशा लोकांना शिव्या दिल्यात की हे लोकांना खोटं बोलून फसवतात, काहीतरी सांगतात आणि भोंदूगिरी करतात. पण त्यामुळे जो काही फरक झाला तो झालाच, पण विशेष करून आपल्यासाठी एक फार मोठं कार्य ते करून गेले आहेत. एकनाथ हे महाराजांच्या घरी जेवायला जात असत म्हणून परत धर्म मार्तंडांनी त्यांना त्रास दिला. ह्या लोकांना अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचा अधिकार होता, कारण त्यांची डोळश्रद्धा होती, त्यांना निरक्षीर विवेक होता. पण जो तो भामटा उठतो आणि म्हणतो मी अमुक करतो, तो म्हणतो मी आम्ही करतो, असं होऊ शकत नाही. आता आपल्या इथे टूम निघाली की देव नाहीच आहे, अशी काहीतरी टूम काढून तुम्ही काहीही कार्य केलं तर ते तुमच्यावर उलटणार आहे, कारण टूम हे वास्तविक खरं नसतं. त्यातली ही टूम काढली की देवच नाही, त्याला कारण मी असं पाहिलं की जे लोक दारू पितात, घाणेरडे व्यवहार करतात, बायका ठेवतात, हे करतात ते करतात आणि पैसे खातात, पैशाच्या मागे त्यांना असं म्हणावंच लागतं की देव नाही आहे. नाही तर घरात जर देव ठेवला तर लोक म्हणते अहो तुम्ही तुमच्या घरात हे देव आहेत आणि तुम्ही असे कसे वागता.
म्हणून देव नाही असं सांगायचं, पण हे अशास्त्रीय आहे. तुम्ही आधी शोधून पहा देव आहे किंवा नाही. देव नाही असं तुम्ही म्हणू शकत नाही, फार तर फार असं म्हणू शकता की देव आहे किंवा नाही हे आम्हाला माहिती. पण अशा रीतीच्या नवीन नवीन पद्धतीच्या टूम आपल्या ह्या महाराष्ट्रात संतांच्या ह्या भूमीत निघत आहेत. आणखीन कुठे नाही, आणखीन कुठे असला प्रकार नाही आहे. हे शहाणपण इथेच आहेत आणि बहुतेक हे लोक रिकाम टेकडे आणि बुद्धीनी फार नष्टभ्रष्ट लोक आहेत. कारण माझा एका माणसाशी संबंध आला, तो माझ्याकडे आव्हान घेऊन आला होता आणि त्याला डोकंच नव्हतं मुळी, त्याला अध्यात्म माहीत नव्हता, शास्त्र माहीत नव्हतं, त्याला काही शास्त्रीय ज्ञान होतं, मेडिकलचं त्याला ज्ञान होतं. मी स्वतः मेडिकल केलेलं आहे. एक अक्षर त्याला माहीत नव्हतं की मेडिसिन काय आहे, ह्याच्याशी बोलायचं तरी काय. आणि बाकीची जी मंडळी होती तीसुद्धा इतकी निम्न अभ्यास केलेली आणि इतक्या निम्न स्तराची की वैचारिक त्यांची पातळीच इतकी कमी होती. त्यात तो गृहस्थ मेस्मरिझम करत होता आणि मेस्मरिझम करणं किती घातक आहे हे तुम्ही परदेशातल्या कोणत्याही मेडिकल ह्याला पाल जर्नलला वाचलं तर होईल. पण हे कूपमंडूक हे कधी बाहेर गेलेलेच नाही, त्यांना काही माहितीच नाही त्याच्यामध्ये किती प्रगल्भता आलेली आहे. आता सहयोगाबद्दल पेपर इंटरनॅशनल मॅगझिनमध्ये आला. इतकंच नव्हे पण आता कुंडलिनीच्यावरती तीन डॉक्टरांना दिल्लीला MD पदवी मिळाली. म्हणजे त्यांना MD पदवी देणारे किती उच्च लोक असतील सांगा आपण. पण ह्या लोकांना एवढी अक्कल नाही समजायला की ज्यांना MD पदव्या मिळाल्या आहेत त्या काही अशाच मिळाल्या असेल क्या, काहीतरी त्याच्यात असलं पाहिजे ना. त्याशिवाय 60 डॉक्टर दिल्लीला लंडनला ह्याच्यावर प्रयोग करत आहेत. म्हणजे काय की सुरुवातीपासूनच मी म्हणत असे की ह्याची जास्त प्रसिद्धी करू नका, कारण आपल्याला काही लोकांचे रोग बरे करायचे नाहीत. कुंडलिनी जागरणाने जर ते रोग बरे झाले तर झाले, पण काहीतरी अशी टूम काढायची की हे काहीतरी कुंडलिनी म्हणजे काही नाहीच आहे. अहो पण करून तर बघा, आज आम्ही 56 देशांमध्ये फिरतो आहे. त्या रशियाचे लोक जे लोक पराकोटीला सायन्सच्या गेलेले आहेत विज्ञानाच्या, ते सहयोगात 200 तिथले शास्त्रीय लोक म्हणजे ज्यांना आपण म्हणू फार मोठे पोचले, ज्यांनी स्पुटनिक बनवला तो सुद्धा, हे सर्व लोक सहयोगाला शरण आले. 400 डॉक्टर रशियामध्ये आज सहयोग करत आहेत. ते सगळे महामूर्ख आहेत आणि हे 2-4 आपली डोकी जी चाललेली आहेत आणि मुलांची इतकी दिशाभूल करत आहेत, ह्या मुलांना मेस्मरिझम करून ह्यांची वाट लावणार, असे अनेक तऱ्हेचे प्रकार इथे सुरू आहेत. आणि शेवटी आम्हाला दगड मारले ह्या लोकांनी, म्हणजे यांना म्हणावायचं तरी काय, अहो वादविवाद करणार ठीक आहे काय, पण ह्यांच्याशी वाद तरी कशाच घालायचं ज्यांना त्या ज्ञानसुद्धा नाही तेवढं, बोलायचं तरी कशाचं. मुलांची नुसती दिशाभूल करायची, त्यांना मेस्मरिझम शिकवायचं आणि अशा घाणेड्या रस्त्यावर घालायचं की ते तिथून परत येऊ शकत नाही. आता कितीतरी असे रोगी आपल्याकडे येतात ज्यांना आम्ही मेस्मरिझममधून काढलेलं आहे. एक आमचे डॉक्टर आहे, ते 7 हॉस्पिटलचे मुख्य आहेत आणि त्यांनी लंडनमध्ये कितीतरी लोकांना मेस्मरिझम काढलं आहे, त्यांचे कितीतरी पेपर्स छापले गेले. पण इथे कूपमंडूक बसलेत त्यांना काय समजणार, बाहेर काय चाललं आहे, कुठल्या कुठे मेडिकल सायन्स पोचलेलं आहे. आणि उद्या व्यवस्थित कुंडलिनीसुद्धा त्याच्यात येणारच, कारण जेव्हा सगळीकडे MD होतील तर कुंडलिनीबद्दल जरूर छापलं जाईल, कारण प्रत्येक वेळेला नवीन नवीन शोध लागत आहेत, नवीन नवीन गोष्टी शोधण्यात येत आहेत. आता हा नवीन शोध आहे कुंडलिनीचा आणि तो सुद्धा मेडिकलला आला, पण मेडिकलमध्ये नाही म्हणून तो खोटा आहे असं कशावरून. आपण सगळं काही परदेशातूनच घेतलं पाहिजे का, आपलं काही नसलं पाहिजे का. हा आपला वारसा आहे, हा महाराष्ट्राचा वारसा आहे, संतांनी घालून दिलेला वारसा आहे. तर हे काहीतरी लहानसे ज्ञान घेऊन आणि त्याच्यावरनं अशा गोष्टी करणं म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे. लोकांची दिशाभूल करणं आणि त्यांना नश्वरतेत पोचणं हे महापाप आहे. सहयोगाने हजारो लोकांचं कल्याण झालेलं आहे. ते कशाने झालं, त्यांची स्वतःची शक्ती त्यांच्यात आहे कुंडलिनीची, ती शक्ती जागृत होते. जागृत झाल्यावर ती वर येऊन इथून ब्रह्मरंध्र छेदते आणि ब्रह्मरंध्र छेदल्यावर तुम्हाला स्वतःला कळतं की तुमच्या डोक्यातून अशी थंड थंड वाऱ्याची अशी झुळूक येते. त्याच्यावरती आदिशंकराचार्यांनी लिहिलं आहे सलीलम सलीलम. बायबलमध्ये त्याला कूल ब्रीज ऑफ द होली गोस्ट म्हटलं आहे. प्रत्येक धर्मात सांगितलेलं आहे की तुम्ही आत्मसाक्षात्कार घेतला पाहिजे. आणि तुम्ही जर विचार केला की आज जर आम्हाला ही शक्ती जी चारीकडे विचरण करत आहे आणि जे सगळे जिवंत कार्य करते ती जर हाताला लागली तर आम्ही किती कार्य करू शकतो.
आज आपण बघतोय इतकी सुंदर फुलं इथे आहेत. ही फुलं एका बीजानी निर्माण झालेली, एक लहानशा बीजानी हे फूल निर्माण झालेलं आहे. आणि कितीतरी फुलं एका बीजानी निघतात, ती कशी, ते कोण करतंय, कोणत्याही माणसाची ठेवण कशी आहे. त्याच्यामध्ये ऑटोनॉमस नर्व्हस सिस्टम म्हणून एक संस्था आहे. ऑटो म्हणजे स्वयंचालित. हे स्वयं कोण आहे, स्वयं कोण चालवतं आहे ते, हे जाणायला नको. गहनात उतरून हे बघण्यासाठी आपल्याला आतून प्रवास करायला पाहिजे. बाह्यातनं आपण कुठवर जाऊ शकतो, मी जर म्हटलं की आपण आतमध्ये लक्ष घेऊन जा, आपण आतमध्ये लक्ष घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून ही घटना होते, जेव्हा कुंडलिनी जागृत होते ते आपलं लक्ष आतमध्ये खेचलं जातं आणि त्यानंतर आपण आपली चक्र कुठे खराब आहेत काय ते बघतो, दुसऱ्यांची चक्र बघतो आणि दुसऱ्यांना फायदा होतो आणि आपल्यालाही फायदा होतो. यासाठी तुम्ही पैसे देऊ शकत नाही, कारण ही जिवंत क्रिया आहे, ही पृथ्वी आहे. तिच्यामध्ये तुम्ही जर बी लावलं आणि त्याच्यात जर सहजच बी उगवलं तर ह्या पृथ्वीतनं जे काही कार्य होत आहे त्याच्यासाठी आपण तिला पैसे देतो, तिला काही पैसे समजतात का? देवाला काही पैसे समजत नाही. हा तुमचा आपला व्यवहार आहे. परमेश्वराला पैशाशी काहीही संबंध ठेवायचा नाही. आता दुसरी गोष्ट जी आपल्या डोक्यात येते की आम्ही लोक इतके गरीब आहोत आणि आमच्या देशामध्ये अनेक तऱ्हेचे हाल आहेत. पण असं म्हणायचं की अमेरिकेत गरिबी नाही, तर जे अमेरिकेला गेले नाही त्यांनी अशा काहीतरी गोष्टी पसरवलेल्या. तिथे गरिबी आहे आणि भयंकर गरिबी आहे. पण जे दुसरे त्यांचे हाल आहेत या विज्ञानाच्या मागे लागून, कारण विज्ञान हे एकांगी आहे, त्याच्यामध्ये प्रेम नाही, त्याच्यामध्ये कला नाही, त्याच्यामध्ये संगीत नाही, त्याच्यामध्ये फक्त काहीतरी जे समोर आहे ते त्याचा त्याचं विश्लेषण करून ते काय हे काढणं आहे. त्यांनी फाय तर वस्तू तुम्हाला मिळू शकतात, पण मानवाची जी दशा झालेली आहे त्या देशांमध्ये ते इथे बसून आपल्याला कळणार नाही. त्या लोकांना 65% लोकांना अमेरिकेमध्ये घाणेरडा रोग झालेला आहे, तरतरेचे घाणेरडे रोग झालेले आहेत आणि त्या त्याचं निदान लागत नाही, ते ठीकही होऊ शकत नाही. त्यात भर घालायला आपल्या हिंदुस्थानातनं इतके भामटे गेले आणि त्यांनी खूप पैसे बनवले. आता रजनीश ह्यांनी इतके पैसे बनवले पण त्याच्यावरच उलटलं सगळं नशीब. त्यांनी इतके तिथे रोल्स रॉईस विकत घेतले. रोल्स रॉईस आणि देवाचा काय आहे, आधी म्हणे मी भगवान, मग म्हण मी हा मग तो मग तो आणि तो, आणि त्याच्या नादी लोक लागलेत काही. मला समजत नाही आपलं डोकं आहे की खोक आहे. अहो जो मनुष्य स्वतःसाठी एवढ्या रोल्स रॉईस विकत घेतो लोकांच्याकडनं पैसे लुटून, त्या माणसाची काय अक्कल असायला पाहिजे त्याच्या मागे लागायला. तुम्हाला फक्त पैसे हवे आहेत का म्हणून तुम्ही त्याच्या मागे जाता, पण पैशापायी लागलेले लोक आज कोणत्या रसातळाला गेले आहेत ते जरा जाऊन बाहेर बघितलं पाहिजे. त्यांची समाजव्यवस्था काय, मुलांना कोणाचाही आदर नाही, शिक्षकांचा आदर नाही, तुमच्या आईवडिलांचा आदर नाही. कितीतरी आईवडील लंडनमध्येच म्हणतात की एका आठवड्यात दोन मुलं आईवडील मारून टाकतात. हे स्टॅटिस्टिक्स आहे तिथले. ऐकलं नसेल तुम्ही कधी, कानावर सुद्धा आमच्या आलं नाही ह्या गोष्टी. अशा गोष्टी तिथे पाहायला मिळतात आणि इतका घाणेरडा प्रकार आहे, नैतिकता इतकी खालच्या दर्जाची आहे की मी आपल्याला ते सांगू शकत नाही. इतकी ते हलखटपणाच्या गोष्टी की मी आपल्याला ते सांगू शकत नाही. इतका भयंकर प्रकार आहे, नैतिकतेच्या नावाने काहीही तिथे नाही. आणि आपल्या देशामध्ये नैतिकता सामाजिकता फार जबरदस्त आहे. अजूनही आपली कुटुंब व्यवस्था चांगली आहे, अजूनही इतकी वाईट स्थिती झालेली नाही, कारण आपल्याजवळ अध्यात्माचा पाया आहे. अध्यात्माचा पाया जोपर्यंत माणसात येणार नाही तोपर्यंत कोणचीही प्रगती सद्गतीला जाणारच नाही. आता एखाद्या माणसाला तुम्ही 100 रुपये देऊन बघा, तो लगेच दुपुत्त्यावर जाईल. पण तोच जर अध्यात्मात बसलेला मनुष्य असला ते करणार नाही. समजा तुकारामाला 100 रुपये दिले तर ते घेणार नाही, ते सगळ्यांना वाटून टाकते. ते संत साधू त्यांचं आयुष्य बघा, ते कसे पवित्र, किती निर्मळ, त्यांनी किती समाजासाठी कष्ट घेतले आणि लोकांनी त्यांना किती त्रास दिला. ज्ञानेश्वरांच्याबद्दल सुद्धा लोक टीका करतात, मला आश्चर्य वाटतं की 23 वर्षामध्ये जे काही लिहून गेले त्याच्यातल्या 2 ओळी तरी आज लिहून दाखवा कुणीतरी, त्या सूक्ष्म अनुभवाच्या
जे आम्ही अनुभवत हे सहयोगी अनुभवत आहेत, पण ते कुठे आहे? 23 वर्षामध्ये अमृतानुभवासारखा ग्रंथ ज्या ज्ञानेश्वरांनी लिहिला त्यांची महती सांगावी तेवढी थोडी. तर अशा संत साधूंच्या ह्या महाराष्ट्रामध्ये आपण समजलं पाहिजे की आपला हा वारसा आहे, आणि तो अध्यात्म मिळवल्याशिवाय, त्याचा पाया घातल्याशिवाय कोणतीही प्रगती हानिकारक आहे हे तुम्ही कोणत्याही देशात जाऊन बघू द्या. आता रशियालाच बघा, रशियाने सांगितलं देव नाही, काही नाही, काही नाही. आज काय परिस्थितीला आले, शेवटी सहयोग तिथे धर्मासारखा पसरलेला. त्याला मी म्हणते की तुम्ही देवाला मानलं नाही तर हे नुकसान होतं, पण जीवन कसं शुष्क होत जातं, जसं काही तुम्ही चिपाडासारखं आपल्याला करून घेतलाय, संबंध त्यातला रसच निघून गेला, तशा शुष्क जीवनाला कंटाळूनच त्यांनी सहयोगाला कवटाळून घेतलेलं आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की त्या लोकांना इतकी आध्यात्मिक ओळख कुठून आली. नुसता माझा फोटो बघून ते येतात, नुसत्या माझ्या फोटोवर ते लोक येतात, आणि एकेका प्रोग्रामला 16,000-14,000 कमी लोक नाहीत, कारण त्या लोकांना हे कळलेलं आहे की एकांगी वृत्तीने जे आम्ही पुढे गेलो त्याच्या परिणामामुळे आम्हाला इतका त्रास झाला आहे, कारण त्यांच्या जीवनात आनंदच नाही, म्हणून कोणताच आनंद नाही. आता आपल्यामध्ये ही कुंडलिनीची जी शक्ती आहे ती जर का एकदा जागृत झाली तर ती ह्या 6 चक्रातनं जाते. आता त्याला मेडिकलचं सुद्धा अनुसंधान आहे. ह्या 6 चक्रांमधनं जाताना ती आपल्या 6 चक्रांना प्लावित करते. ही चक्र जेव्हा अत्यंत आपण वापरतो त्यामुळे रोग तयार होतात. आता म्हणतात की भूतं नाही आहे. भूतं म्हणजे असे काही माणसा स्वरूप नसतात, पण सूक्ष्मात जे काही झालेले आहे, जे काही आपल्या सामूहिक चेतनेमध्ये झालेलं आहे ते सगळंही आपल्या भूतकाळामध्ये आहे. आणि हे डॉक्टरसुद्धा मानतात तिथे की जेव्हा आपल्याला कॅन्सरचा रोग होतो तेव्हा प्रोटीन 58 आणि प्रोटीन 53 अशा 2 जिवंत काहीतरी प्रोटीन्स आहेत की ज्या ट्रिगर करतात, ज्यांनी कॅन्सर सुरुवात होतो असं म्हणतात. म्हणजे ह्या कुठं आल्या असं विचारलं तर ते स्पष्ट सांगतात, इंग्लिशमध्ये सांगते की दे आर एक्झिस्टिंग इन द एरिया विच वॉज बिल्ट इन फ्रॉम अवर क्रिएशन. म्हणजे आमचं जेव्हापासून सर्जन झालं तेव्हापासून ही आमच्यामध्ये व्यवस्था आहे, आणि जेव्हा त्यांचा अटॅक येतो तेव्हा कॅन्सर ट्रिगर होतो असं डॉक्टर्स म्हणतात. पण इथले डॉक्टर अजून इतके मागासलेले आहेत, 1-2 आहेत म्हणा त्याच्यात, ते इतके मागासलेले आहेत की त्यांना काहीच अक्कल असते, त्यांच्याशी बोलायचं तरी काय. त्यांना जर विचारलं प्रोटीन 53 ते काय माहिती नाही, कुठल्या कुठे सायन्स चाललं आहे आणि तुम्ही कुठे बसून सायन्सची महती गातात. आणि जे तिथे पोचले ते म्हणतात की आता अध्यात्माशिवाय आम्हाला मार्ग नाही, तर आम्हाला अध्यात्म द्या. अध्यात्माची आणि जोपर्यंत सायन्सची तुम्ही सांगड घालत नाही सर्वांगीण उन्नती होणार नाही, फक्त एकांगी होईल. म्हणूनच सहयोगात लोकांची सर्वांगीण उन्नती होते. तर आमच्याकडे असे 2-3 सायंटिस्ट आहेत की ज्यांना डॉक्टरेट मिळाली, अर्थात त्यांनी सहयोगावरती प्रयोग नाही केले, पण त्यांनी जे प्रयोग केले त्याच्यामध्ये जी त्यांना अंतर्दृष्टी मिळाली त्यामुळे त्यांना डॉक्टरेट मिळाले. आणि ते म्हणतात ते स्पष्ट की अशामुळे झालं आहे. त्याशिवाय पुष्कळ सहयोगामध्ये वैज्ञानिक दृष्टीने कार्य होत आहे, पण मुख्य म्हणजे काय की अध्यात्म असायला पाहिजे. जेव्हा कुंडलिनी जागृत होते तेव्हा तुमच्या मेंदूमध्ये प्रकाश पडतो, थोडासाच तो मेंदू आपण वापरत असतो, आणि जेव्हा प्रगल्भता येते त्या मेंदूला तेव्हा मनुष्याला इतकी सर्जनशक्ती येते. आपल्याला आश्चर्य वाटेल की आता हे मोठमोठाने जे आर्टिस्ट लोक आहेत, निशाद हुसेन खां म्हणा, अमजद अली खां वगैरे, हे सगळे मुसलमान लोक आहेत, पण ते सर्व म्हणतात की माताजी तुम्ही जेव्हापासनं आम्हाला सहयोग दिला तेव्हापासनं आमचं इतकं कार्य वाढले. सगळे म्हणतात उघड सांगतात. सफात हुसेन खां आहेत ते सांगतात, सगळे सांगतात की हे माताजी आम्हाला सहयोगानेच आम्ही वाढलो, नाही तर आम्ही इतके वाढलो असतो. ते मुसलमान लोक आहेत तरीसुद्धा ते असं म्हणतात. तेव्हा तुम्हाला जर आपली स्वतःची प्रगती करून घ्यायची असली, जर तुम्हाला सर्वांगीण प्रगती करून घ्यायची असली तर आधी आपला अध्यात्म जमवून घ्या,
आणि त्यासाठी कुंडलिनीचं जागरण आवश्यक आहे. त्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. पण एखादा जर हिटलर येऊन म्हणेल की आम्ही आव्हान देतो 2 लाखाचं, तुम्ही आमचं कुंडलिन जागृत करू द्या, होऊ शकणार नाही. अशा माणसाचं कसं होणार? दारू पितात, वाईट कामं करतात, अशा माणसाचं जागरण होणं शक्य नाही. उगीचच त्याच्यात हात घालण्यात काय अर्थ आहे? की दडपशाहीने, हिटलरशाहीने जर कोणी म्हणेल एखाद्या डॉक्टरला जाऊन की तू जर मला ठीक केलंस तर मी तुला 2 लाख देईल, तर तो म्हणे तू चालता बरीत ना. त्याला पाहिजे जातीचे, एड्या गबाळ्याचे काम नव्हे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यासाठी जे भक्तिभावाने, सरळ मनाने, मग ते किती विद्वान असोत किंवा अशिक्षित असोत, शेतकरी असोत किंवा एखादे ऑफिसर असोत, सगळ्यांनाच परमेश्वराने हा आशीर्वाद दिलेला आहे. आणि ती आपल्यामध्ये शक्ती आहे, ती आपली स्वतःची शक्ती आहे, ती आपली आई आहे, ती हा पुनर्जन्म आपल्याला देते. तो ते आपण का घेऊ नये? जर मी म्हटलं उद्या की ते किरा ठेवलेला आहे मुख फुकट, तर सगळ्या जगातलं लोक ते घ्यायला येतील. पण काही शहाणे असेही असतील की ओ हे काहीतरी, पण हिऱ्याच्या बाबतीत कदाचित नाही सापडणार तसे लोक. पण स्वतःची शक्ती, स्वतःच शरीर, स्वतःच मन बुद्धी आणि स्वतःच कार्य सगळं असताना मग अशा रीतीचं वेळ घेऊन पेडगावाला जाण्याची काय गरज आहे? आपल्या बुद्धीला थोडा तरी विचार करून पाहायला पाहिजे की आम्ही अंधश्रद्धेमध्ये कसे बुडत आहोत. आता सहजोगामध्ये जेवढे लोक आलेले आहेत ते मग रशियाच्या सेनात का, इंग्लंडच्या सेनात का, सगळीकडे अंधश्रद्धा आहे. कुठल्याही सेनात का, हिंदुस्थानातल्या सेनात का, सगळ्यांची अंधश्रद्धा धुवून निघाली. कारण सत्यामध्ये उभे झाले ना. जसं तुमच्या हातात एक साप आहे आणि आम्ही म्हटलं की हा तुमच्या हातात साप आहे सोडा, पण अंधार आहे, तुम्हाला दिसत नाही, डोळे बंद आहेत, तुम्ही म्हणाले हा दोरखंडच आहे. पण जसेच तुमचे डोळे उघडतील तसाच तो साप दिसेल आणि तुम्ही आपोआपच सोडून द्याल. मी काही कुणाला सांगत नाही करू नका ते करू नका. तसंच आहे, जेव्हा एकदम हातामध्ये केवळ सत्य आलं म्हणून ह्यांची इथले जे आपले आले आहेत आज परदेशी पाहुणे, ह्यातले काही लोक व्यसनात इतके आधीन होते, तरतरीचे आजकालचे जे नवीन ड्रग वगैरे मिळत त्याच्यामध्ये इतके आधीन होते, सगळे सोडून एका दिवसात उभे झाले कमळासारखे. हे फार सुशिक्षित, फार मोठे विद्वान लोक आहेत. पण ह्यांची नम्रता बघा आणि ह्यांची गहनता बघा की एकदा सत्य सापडलं त्याच्या मागे लागायचं. कारण आम्हाला काय करायचं आहे? आम्हाला आमचं भलं करून घ्यायचं आहे, आमचं कल्याण करून घ्यायचं आहे, ह्याच्या मागे लागले. आणि आता गावगाव माझ्यावर फिरतात. आपल्याला माहीत आहे की हे लोक सगळे फार ऐशोआरामात राहणारे लोक आहेत, पण इथे वाटेल त्या परिस्थितीत कधी मला म्हणत नाही की आम्हाला त्रास झाला, कधीही म्हणत नाही. हे खरे संत झालेत. तसंच तुम्हीसुद्धा सहजोगामध्ये हे प्राप्त करा, ही शक्ती स्वतःची तुमची आहे, ती प्राप्त करा. पण जर तुम्ही इथे अशा इच्छेने आला असाल की हे काहीतरी खोटंच आहे, म्हणजे असे ठाम विचार करून जे लोक आले असतील त्यांची कुंडलिनी कधीही जागृत होणार नाही. कारण कुंडलिनी ही तुमची आई आणि ती अशा लोकांना कधी मदतही करणार नाही. मग आजारी झाले म्हणजे लोक म्हणतात माझ्याजी आता काहीतरी सांगा, बंधू लोकांच्याकडे गेले मग येऊन सांगतात काहीतरी सांगा. मी म्हणते आधीच का नाही आपण ठीक करून घ्यायचं, आधीच आपल्या मुलांना चांगल्या वळणाला आणा आणि त्यांच्यामध्ये नैतिकता आत्तापासनं भरायला पाहिजे. आपल्या देशामध्ये फार मोठे एक फार मोठा एक त्रास आहे म्हणजे भ्रष्टाचार. असा भ्रष्टाचार मी कधी ऐकला नव्हता. आम्ही आमचे साहेब कलेक्टर होते त्यावेळेला कुणी असा विचारही करू शकत नव्हता की कलेक्टरनी कमिशनरनी हे लोक भ्रष्टाचार, म्हणजे अशक्य गोष्ट, कानावर सुद्धा येत नसे. पण आम्ही पुण्याला आल्यावर सगळं सांगायला आहे, माताजी हा पैसा खातो, तो पैसा खातो, तो पैसा खातो. म्हटलं अरे हे काय, आणि तुम्हाला भीतात म्हणून पैसाही खात नाहीत आणि कामही करत नाही. अरे म्हटलं आहे काय, पैसे खातात की काय, जेवतात बिवतात का, पैसेच खात बसतात. हा प्रकार आपल्या देशात एवढा वाढलेला आहे. त्या भ्रष्टाचाराच्या मागे लागायच्याऐवजी काहीतरी मूर्खपणाचे धंदे केलेले आहेत. तो भ्रष्टाचार आज जर संत असते तर त्यांनी हाणून काढलं असतं सगळं. आणि आम्ही सगळीकडे सांगत असतो की कशाला हे करता, ह्यानी आपल्या देशाची उन्नती होणार नाही, आपल्या मुलाबाळांचं काय होईल, पुढे त्यांचं शिक्षणाचं काय होईल. आज सगळीकडे इतका भ्रष्टाचार चाललेला आहे, तो तर पाहायला पाहिजे. तिकडे कोणाचंही लक्ष नाही, तिकडे कोणाचं लक्ष नाही. तो म्हणजे डोळे मिटून वा
कोणी बोलायला तयार नाही. मला तर वाटतं ह्या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रात अत्यंत भ्रष्टाचार आहे आणि लोक म्हणजे नुसते भयभीत आहेत. कोणी बोलायला तयार नाही. त्यांना माहिती आहे की हा मनुष्य भामटा आहे पण बोलणार नाहीत. हा भामटा आहे. काय दशा झाली आपली. आपण इतके मिंदे झालो. तुम्ही एकदा सहयोगात सगळे या म्हणजे तुम्हाला हिंमत येईल सांगायची की हा भामटा आहे, हा मला लुटून खातो आहे. सहयोगामध्ये आम्ही पाहिलेलं आहे की एकदा मनुष्य आला त्याच्यात एवढं परिवर्तन येतं, इतका निर्भय होऊन जातो. ख्रिस्ताचंच उदाहरण घ्या की ख्रिस्तापुढे एक वेश्या येऊन तिने आश्रय मागितला. सगळे तिला दगड मारत होते. ती धावत धावत आली ख्रिस्ताचं म्हणून म्हणाय मला तू आश्रय दे. आता ख्रिस्ताचा आणि वेश्याचा काही संबंध नाही पण तो एकदम उभा झाला सगळ्यांचा. म्हणाला तुमच्यातल्या ज्या माणसांनी कोणतंही पाप केलं नसेल त्यांनी दगड मारावं पण मला मारा. सगळे आपले दगड खाली पडले. तर ह्या देशाची आपली जी मूलतः इतकी मौल्यवान अशी संपदा आहे तिला आपण जाणून घेतलं पाहिजे. सारं जग आपल्याकडे बघत आहे. मी कुठे गेले तरी म्हणतात की आम्हाला इंडियाला जायचं आहे, तिथे इतकं सुंदर आहे वातावरण, तिथले लोक म्हणजे किती धार्मिक आहेत आणि इथले लोक म्हणजे किती पोहोचलेले आहेत. आता हे सगळे समजतात की महाराष्ट्राचे सगळे लोक तुकारामच आहेत आणि तुमच्याबद्दल फार त्यांना आदर वाटतो कारण हे महाराष्ट्रात जन्माला आले कसे, काहीतरी पूर्वजन्मी आम्ही बहु पुण्य केल्याशिवाय हे महाराष्ट्रात आले कसे, नाही तर आम्ही त्या रद्दी देशात आलो जन्माला आणि हे चांगले इथे जन्माला आले. त्यांना असं वाटतं की वा वा महाराष्ट्रीयन लोक म्हणजे काय वा वा. आता काय सांगायचं त्यांना, आपलीच मुलं त्यांना काय सांगायचं, इथला प्रकार काय भयंकर आहे तो आणि कशा परिस्थितीत आपण राहतो. पण ह्यांना असं वाटतं कारण महाराष्ट्र देश ह्याच्यामध्ये किती चैतन्य आहे ते तुम्हाला दिसत नाही, त्यांना दिसत आहे. त्याला बघून ते म्हणतात की हे हा देश म्हणजे काय. प्रत्येक वर्षी हे लोक येतात आणि निवडक लोक आम्ही बोलवतो, जास्त लोक नको कारण फार लोकांना घेतलं तर व्यवस्था होणार आहे. प्रत्येक वेळा त्यात त्यांचं आहे की ह्या वेळात तुम्ही मला जाऊ द्या, तुम्ही मागच्या वेळा गेलो होते, असे आपापसामध्ये सामोपचार करून आलंच पाहिजे. आणि म्हणतात की आम्हाला गेलंच पाहिजे माताजी महाराष्ट्रात. म्हटलं त्यांच्यामध्ये तुम्ही सगळे 35 कोटी देव इथे बसलेले आहात आणि तुम्हाला वंदन केल्याशिवाय मिठ्या मारल्याशिवाय त्यांचं काही भलं होणार नाही अशी त्यांची कल्पना आहे. अर्थात मी काही त्याबद्दल जास्त बोलत नाही. एक काळ असा येईल की तुम्ही व्हाल तसे, का नाही होणार. पण आधी स्वतःची पूर्ण परीक्षा करून घेतली पाहिजे आणि स्वतःबद्दल पूर्ण अभिमान वाटला पाहिजे. इतकंच नव्हे पण आपण आता मानवजातीला आलो आहेत. आता आपल्याला अतिमानवजातीला गेलं पाहिजे आणि त्याची जर व्यवस्था झालेली आहे. जी गोष्ट श्री ज्ञानेश्वरांनी आपल्या गुरूंकडनं मागून घेतली, जे त्यांनी लिहिलं आहे ते पसायदान आज आम्ही इथे उभं केलेलं आहे. ते इथे उभं करून ठेवलेलं आहे. त्याचा साक्षात करायला कुणीतरी पाहिजे होता, ते आम्ही केलेलं आहे. त्याला कारण असं की आम्ही जन्मलोच असे आणि पुष्कळ विचार करून सगळ्यांच्यामध्ये काय दोष आहेत, कोणत्या गोष्टीमुळे जागृती होत नाही ते आम्ही शोधून काढलं. त्यामुळे आज सामूहिक जागृती आणि सामूहिक म्हणजे हजारो लोकांची जागृती होते आणि जागृती झाल्यावर त्याच्यात तुम्ही किती रमता, किती मुरता आणि तुमच्यात जी गहनता आहे तिला तुम्ही कधी पकडता त्याच्यावरती सहयोगाची प्रगती अवलंबून आहे. या धकाधकीच्या काळामध्ये हे कार्य फार जलद व्हायला पाहिजे होतं कारण जर तुम्ही हिमालयावर गेलात आणि तिथे जाऊन तपश्चर्या केली, सगळं काही केलं आणि गुरुकडून दंडके खाल्ले, त्याच्यानंतर कसं तरी करून तो म्हणेल बरं मी एका चक्रापर्यंत चढवतो, मग दुसऱ्या चक्रावर चढवतो. तेव्हा कोणची तरी अशी व्यवस्था शोधली पाहिजे की ज्यांनी कुंडलिनी सटकन वर आली पाहिजे आणि ती सामूहिकतेत आली पाहिजे. तो शोध फक्त तेवढा आम्ही लावला. बाकी सगळं कार्य संतांचं आहे, त्यांचा सगळा आशीर्वाद आहे आणि मला पूर्ण आशा आहे की महाराष्ट्रातले लोक जागृत होते. आपल्यातल्या ज्या अंधश्रद्धा आहेत, आता मी पुष्कळ लोकांना बघते की त्यांना कोणता तरी एक गुरु धरला, गुरुच्या मागे लागले, मग
ते गुरु जसे नाचवतील तसे. पण पहिल्यांदा हे लक्षात ठेवलं, कोणीही मनुष्य तुमच्याकडनं पैसे जर देवाच्या नावावर घेतो तर तो मनुष्य भोंदू आहे, त्याचा काहीही देवाशी संबंध असू शकत नाही. आणि जेव्हा आपल्या लक्षात येईल की हे भोंदूगिरीचे काम करणारे लोक आम्हाला कसे लुटत आहेत, तेव्हाच तुमचा अंधकार जाणार आहे. पण ते फक्त सहयोगानंतर घडतं. आता आपल्याला एक उदाहरणार्थ मी सांगते की आमच्याकडे एक ब्राह्मण होते सहयोगी, आणि त्यांनी पुष्कळ कार्य केलं. तर त्यांच्या वडिलांचं श्राद्ध होतं, तर त्यांनी ब्राह्मणाला श्राद्धाला बोलवलं. तर त्यांनी सांगितलं की बाबा मला काही फुरसत नाही, पण तसं काही नाही, पण बरं होईल की तुम्ही शुक्रवारी श्राद्ध करा. आता ते ब्राह्मणच होते, त्यांनी पंचांग उघडून बघितलं तर तो दिवस ठीक नव्हता. आणि ह्यांनी सांगितलं होतं की तुम्ही मंगळवारी या, तर ते म्हणाले की नाही मंगळवार ठीक नाही, बरं नाही आहे, त्या दिवशी प्रदोष आहे, अमुक तमुक काढून टाकलं. त्यांनी पंचांग काढलं, त्या दिवशी प्रदोष बिदोष नव्हता, शुक्रवारी होता सगळा प्रदोष वगैरे. तर ह्यांनी आपलं मंगळवारी स्वतःच उरकून टाकलं श्राद्ध. तर ते शुक्रवारी पोचले तिथे, तर त्यांनी सांगितलं मी करून टाकलं माझं श्राद्ध माझ्या वडिलांचं. ते म्हणा असं कसं, मग काय तुम्ही त्या दिवशी प्रदोष होता, म्हणजे कोणचं पंचांग आहे तुमचं, टिळक, बरं बघा टिळकांच्या पंचांगात दाखवलं आहे, बघा काय लिहिलेलं आहे, चालते वा म्हणा इथून. त्यांना काय रक्त काढून टाकलं. आई म्हणे अरे असं काय करतोस, किती जुने आपले पुरोहित आहे. काही नाही म्हणे, ह्यांनी आजपर्यंत आपल्याला असं खोटं बोलू बोलू नेहमी प्रदोषामध्येच केलं असेल, जाऊ द्या जा तुम्ही. आणि असं करून त्यांना काढून टाकलं. अशा रीतीने सहयोगामध्ये आता पुष्कळ लोकांनी आपल्या मुलींची लग्न मुलांची लग्न दुसऱ्या जातीत केली आहेत, बहुतेक करतात. किती लोकांची तरी आपल्यालाही माहिती आहे की श्रीरामपूर संगमनेर इथून कितीतरी मुलींची लग्न बाहेर देशात झाली, एकही पैशाचा हुंडा नाही, काही नाही काही नाही काही खर्च, आणि व्यवस्थित आज आरामात सौख्यात आहेत. हे सगळ्यांना माहिती आहे. हे सगळं कार्य तसं जर मला म्हणायचं असतं की सहयोगाशिवाय करू शकले असते तर शक्यच नाही, कारण जागृतीमुळे मनुष्याला हे कळतं. जेव्हा त्याच्यामध्ये तो प्रकाश येतो तेव्हा त्याला कळतं की हे चूक आहे, जात पात ही चूक गोष्ट आहे, ह्याला काही अर्थ नाही, हा नुसता असाच काहीतरी खोटा मिथ्यावाद आहे, हे त्याच्या लक्षात येतं. आणि त्याच्या स्वतःच्या डोक्यात हे लक्षात येतं. ते काही जबरदस्तीने दडपशाही करून कुणाला आव्हानं देऊन होणार नाही. संतांचं कार्य एवढ्यासाठीच सगळे मान्य करतात, कारण त्यांची डोळस श्रद्धा होती आणि त्यांचं चरित्र होतं, चरित्र होतं. त्या चरित्राच्या दमावरती ते हे सगळं म्हणत असत आणि लोकांनी ती मान्यता केली आणि त्याचा कित्ता बरेच लोकांनी गिरवला. तसंच गांधीजींच्याबद्दल मी म्हणू शकेन की त्यांनी सुद्धा फार कार्य केलेलं आहे या बाबतीत, आणि त्यांनाही लोक एवढ्यासाठी मानत असत, कारण चरित्रवान मनुष्य होतं, चरित्र होतं त्यांचं. मी सुद्धा गांधीजींच्यावर बरेच दिवस राहिलेली आहे, फार चरित्रवान होते. तसंच शास्त्रीजी एक दुसरे फार चरित्रवान होते, आणि त्यांच्यावर माझे यजमान होते, त्यांचे मुख्य सचिव होते. आणि इतका तो मनुष्य बाणेदार, तितकाच तो मनुष्य जाणकार म्हणतात तसा, आणि त्यांनी इतकं इमानदारीने आपला देश चालवलेला होता त्याला, कारण ते आत्मसाक्षात्कारी होते. तसेच शिवाजी महाराजसुद्धा आत्मसाक्षात्कारी होते, असे अनेक लोक. अकबर हा सुद्धा आत्मसाक्षात्कारी होता, कारण त्यांच्या चरित्रावरून, त्यांच्या वागण्यावरून, त्यांच्या विचारांवरून, त्यांच्या प्रगल्भतेमुळे आपण समजू शकतो की हा मनुष्य कोणत्या लायकीचा आहे. त्या स्थितीला आपणही जाऊ शकतो सहजोगाने. तुम्ही कुठल्या कुठे पोचून जाऊ शकतो त्याचं काही सांगताच येते, कुठे पोचाल, काय होईल तुमचं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, एक गृहस्थ माझ्यासमोर आधी तबला वाजत होते, तर काही त्यांना विशेष येत नव्हतं म्हणा. त्याच्यानंतर आम्ही एका मोठ्या प्रोग्रामला गेलो, तर मी मला वाटलं हा तोच गृहस्थ आहे की काय तबला वाजवत आहे म्हणून. तर ते दुसरे बसले, ते म्हणले हा कसा असेल, म्हटलं तोच आहे, तबला तर नुसता खडखड चालला आहे त्याचा. तर म्हटलं बरं, आमची मी नेहमी फुलं पाठवत असते, त्यांना फुलं पाठवली तर तो धावत आला माझ्या पायावर. माताजी म्हणे तुम्ही फुलं कशाला पाठवली, मीच आहे म्हणे तो, मीच आहे तो. म्हटलं असं, मला तर कळलं नाही असं कसं. तर ह्या सर्व ज्या कृपया झाल्या आहेत, ही जे विशेष शक्ती माणसाला आलेली आहे, ही कुठून आली, ही तुमच्यातलीच आहे, तुमच्यामध्येच आहे, तुझं आहे तुझं पाशी, ते मिळवलं पाहिजे. आणि त्यासाठी फक्त इच्छा असायला पाहिजे, शुद्ध इच्छा असायला पाहिजे की आम्हाला आत्मसाक्षात्कार पाहिजे. ती जबरदस्ती नाही कोणी करू शकत, ते तुम्ही मागायला पाहिजे की माताजी आम्हाला आत्मसाक्षात्कार हवा आहे, तेव्हाच हे घटित होईल. कारण आत्मसाक्षात्कारानंतर तुम्ही एकदम स्वतंत्र होता.
एकदम पूर्णता, कोणचीही तुमच्यावरती सत्ता चालू शकत नाही, कोणत्याही तुम्ही व्यसन घेऊ शकत नाही, व्यसनाच्या अधीन होऊ शकत नाही, कोणत्याही गोष्टीला तुम्ही बळी पडत नाही, आणि त्या स्वतंत्रतेला मिळवण्यासाठी ही जी आज तुमची स्वतंत्रता आहे ती मान्य केली पाहिजे. ती झाल्यानंतर हे होतं. हे आहे चमत्कार पूर्ण आहे, पण मनुष्य हा सुद्धा चमत्कार पूर्ण आहे त्याची आपल्याला आज कल्पना येणार नाही. जसं की मी पुष्कळदा सांगते की जर तुम्ही एक टेलिव्हिजनचा सेट एखाद्या रानावनातल्या लोकांना नेऊन दाखवला आणि सांगितलं की याच्यामध्ये ही फार सुंदर अशी व्यवस्था आहे की तुम्ही त्याच्यामध्ये तरतरीचे फिल्म्स बघू शकता, नंतर तुम्हाला गाणी ऐकायला येतील वगैरे, ते म्हणजे काय डबडं, याच्यात कसं शक्य आहे. तसं आपण आपल्याला डबडं समजतो, पण जेव्हा त्याचा संबंध त्या विश्वव्यापी शक्तीशी होतो तेव्हा ते डबडं नसून एक फार मोठी अलौकिक वस्तू आहे हे आपल्या लक्षात येतं, आणि तेव्हा आपण आपल्या गौरवाला जाणतो. तेव्हा आपल्याला सांगायचं म्हणजे असं आहे की सहयोगामध्ये आल्यानंतर जागृती फार सोपी आहे, विशेषतः महाराष्ट्रात तर इतकी सोपी आहे. आज मी उशीर होण्याचं कारण असं की त्यांनी माझी मिरवणूक काढली आणि तिथे 4-5 हजार माणसं, म्हणजे वाटलंच नव्हतं मला इतके लोक येते. आणि म्हणे आम्ही आत्मसाक्षात्कार द्या, बसले 5 मिनिटात सगळे पार. हे महाराष्ट्राची किंवा ह्या भूमीची विशेषता आणि तुमची पुण्य आहे, आश्चर्याची गोष्ट आहे. अहो असं फॉरेनमध्ये नाही हा, माझे हात तुटतात त्या लोकांच्यावर अगदी, कारण हे बुद्धिवादी पहिल्यांदा आणि ह्यांनी गणपतीचा गव ह्यांना माहिती नाही, त्यामुळे फार त्रास होतो. पण तरीसुद्धा एकदा जमले म्हणजे जमले, मग काही त्यांचं असं तसं चालत नाही. अगदी जमले म्हणजे काय, पक्के लोक आहेत तुम्ही, त्यांना जेवढं माहिती आहे तुमच्या गणपतीबद्दल तितकं तुम्हालाही माहिती आहे, आणि काय त्याचं महात्म्य आहे त्यांच्या. आता एखाद्या इंग्लिश माणसाला एक शब्द काय शिकवायचा मराठीतला तर अशक्य. जर काही म्हणायचं असलं तर त्यांना काहीतरी इंग्लिशमध्ये सांगावं लागायचं, पण आता हे संस्कृत, आदी शंकराचार्यांचं संस्कृत जे आपण नाही म्हणू शकणार ते इतकं स्वच्छ स्पष्ट आणि इतक्या गतीने म्हणतात, आश्चर्य वाटतं. हे कसं सगळ्यांना आलं त्याला कारण एकच आहे की संस्कृत ही देवांची भाषा आहे आणि ह्यांच्यात ते देव जागृत झाले तसं वाटतं मला. कारण संस्कृत तसं आपल्या मुलांना कुणा शिकवायला गेलं तर ते जमणार नाही त्यांना, तितकंच नाही पण आता हे मराठी भाषा शिकतायत आणि आपण पाहिलंच आहे की मराठी भाषेत किती शुद्ध हे उच्चारण करून बोलतायत. आपण त्यांची गाणी म्हणू शकत नाही पण ती आपली गाणी किती सुंदर बनतात. त्याला फक्त हेच एक म्हटलं पाहिजे की ह्यांच्या ज्या गुप्त शक्त्या होत्या त्या जागृत झाल्या, त्यामुळे हे इतकी कार्य करत आहेत. अशा रीतीने अनेक प्रांगणामध्ये सहयोगाचा प्रकाश दिसतो, विशेषतः आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकीमध्ये पुष्कळ प्रयोग झालेले आहेत आणि शेतीमध्ये त्यांनी पाहिलं आहे की कधीकधी ह्या चैतन्याने 10 पट जास्त पीक येतं आणि त्याबद्दल बराच उहापोह झाला, सगळीकडे कळवलं, पेपरात दिलं, गव्हर्नमेंटला सांगितलं, पण कोणाला त्याच्याबद्दल काही ददात नाही, असू देत. पण जे लोक सहयोगात येतात त्यांच्या शेती जाऊन बघा, एकदम फरक आपल्याकडे. तर ह्या सर्वांगीण दृष्टीने, इतकंच नव्हे पशुपालनात प्रत्येक गोष्टीत इतका सहयोगाचा आपल्याला लाभ झालेला आहे. तसेच आमच्या आता शाळा सुरू झालेल्या आहेत, शाळांमध्ये मुलांना घेऊन त्यांच्यामध्ये एक अद्वितीय तेज आलेलं आहे. अशा रीतीने अनेक कार्य आपल्या महाराष्ट्रात होत आहे आणि इथे कार्य एकदा पूर्णपणे संपन्न झालं म्हणजे आपल्याला कळेल की सहयोगाने किती आपल्या महाराष्ट्राची उन्नती झालेली आहे, लोकांची किती उन्नती झाली आहे. आताच परवा एक गृहस्थ मला भेटले, लहान मुलगाच होता म्हणा, तर म्हणे की मला सांगत होते मला काही नोकरी नाही हे नाही, म्हटलं तुम्ही सहयोगात या. सहयोगात आले आणि लगेचच त्यांनी एक वॉशिंग प्रोजेक्ट काढला आणि कितीतरी त्याच्यात कमवून राहिला. असंच माझ्या डोक्यात आलं माताजी वॉशिंग प्रोजेक्ट काढायचं, तर ते वॉशिंग प्रोजेक्ट काढून बसले त्याच्यात कमवून. म्हणजे असे अनेक उदाहरणं आहेत. एक इंडस्ट्रियलिस्ट आहेत, त्यांच्याकडे नेहमी स्ट्राईक्स होत असत, ते सहयोगात आले, आल्यापासून त्यांची अशी भरमसाट वाढ झालेली आहे. त्यांना समजत नाही का झालं, काही सांगितलं तरी ते डोक्यात उतर, तुझा आजारही बरा करू शकत नाही आणि तुला काय शक्ती दिली. तर ती शक्ती आपल्यामध्ये असताना आपण तिचा स्वीकार नाही करायचा आणि त्याची वाढ नाही करून घ्यायची, हे शहाणपणाचं लक्षण नाही. आणि असं जे लोक सांगतात ते फार मोठी चूक करत, त्यांनी अशा गोष्टी सांगण्यापेक्षा स्वतः येऊन बघावं नम्रपणे आणि स्वतः जागृती करून स्वतःचं भलं करून घ्यावं.
पण आता त्यांना असं जर कळलं की जागृती घेतल्यानंतर तुम्ही दारू पिऊच नाही तर येतील कशाला ते, कारण दारू ही त्यांची खरी आई आणि धर्म, मग ते कशाला येणार. पण तरीसुद्धा आपण काही सांगितलं नाही त्यांना आणि म्हटलं नाही, तरी जर ते आले सहजच तर कदाचित हा त्यांच्यावरती परिणाम होईल की ते लगेचच सोडून दुसऱ्या दिवशी मुक्त होते. असेही काही लोक इथे आहेत. तेव्हा ही एवढी मोठी गोष्ट मला स्वतःला आश्चर्य वाटतं. मला नव्हतं वाटलं की माझ्या हयातीत एवढं कार्य होईल. आणि मी सुरुवातीपासून प्रसिद्धीला फार भीत असे, म्हणजे इथपर्यंत की कधी मी माझा फोटो कुणाला द्यायचे नाही, काही कुणाला छापायला द्यायचे नाही, हे ते रोजचा वादविवाद चालायचा यांचा माझ्यावर. तर त्याकरता आत्ता मात्र माझ्या लक्षात आलं की फोटोला बघून लोकांना वाटतं की काहीतरी आहे, तेव्हापासून मी माझा फोटो द्यायला छापायला देऊ लागले. आणि आता त्यानंतर मी बघते आहे की लोकांच्यामध्ये एक तऱ्हेची नवीन जागृती येत चाललेली, आणि लोक धर्माकडे, जो खरा धर्म आहे, तिकडे वळत चालले. पोटामध्ये आपल्या तो धर्म असतो, तो एकदा जागृत झाला मनुष्य कधीही अधर्म करत नाही. तुम्ही हिंदू असा, मुसलमान असा, ख्रिश्चन असा, वाटेल ते पापकर्म करू शकता, पण सहयोगी करणार नाही. सहयोगी कोणत्याही बेकायदेशीर काम करत नाही, कोणतंही पापकर्म करत नाही. उलट तो अत्यंत कार्यक्षम असताना, अत्यंत प्रचंड शक्तीनी व्याप्त असताना सुद्धा अत्यंत नम्र असतो आणि अत्यंत प्रेमळ असतो. ही अशी अभिनव शक्ती आपल्यामध्ये आहे, ती जागृत करून घ्यावी आणि आपल्या व्यक्तित्वाचा पूर्ण प्रकाश पाडून घ्या. उगीचच कुणाच्या नादी लागून, कुणा गुरुच्या नादी, कुणा समितीच्या नादी, कुणा कशाच्या नादी लागून आपलं आयुष्य वाया घालू नका. हे आयुष्य परमेश्वराने फार मोठ्या मेहनतीने बनवलेलं आहे. ते आपल्याला कळेल सहयोगानंतर किती सुंदर व्यवस्था केलेली आहे, आणि त्या सुंदर व्यवस्थेला आपण प्राप्त झालं पाहिजे. आता शेवटलं जे एक आहे की ही 3.5 फूट किंवा 4 फुटाची जी प्रगती आहे तेवढी फक्त झाली, म्हणजे तुम्ही त्या दशेला पोचता जिथे आपण म्हणतो ही आनंदाच्या डोही. आता माझंच वय 68 वर्षाचं आपल्याला माहीत असेल, आणि बहुतेक 2-3 दिवसात माझा प्रवास सुरू. तो इथून इंडियामध्ये तरी कमी असतो, पण जर तुम्ही फॉरेन कंट्रीजमध्ये पाहिलं तर 1 दिवस मेक्सिकोला, तर 1 दिवस जपानला, अशी परिस्थिती असते. पण मला काही त्याचं वाटतच नाही, मला कधी काही वाटतच नाही की असं काही आहे किंवा काय, कारण जिथे हो तिथे आपण आहोत, मग कशाला विचार करायचा प्रवास करतो वगैरे, काही विचारच करते मी त्याचा. आणि चालूच आहे, रोजचं हे चालू आहे, सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तेव्हा मी असं म्हणेन की ही सगळी शक्ती जेव्हा आपल्यात वाहते आहे तर आपल्याला काही करायचंच नाही. सगळं करणारा करता सवरता तो असल्यावर आपल्याला करायचं काय, आपण नुसतं मध्ये फिरायचंच. आता हे आहे, ह्याला जर माहीत असतं की मी काहीतरी करतो आहे तर कदाचित वाया गेला असतं, पण ह्याला काही माहितीच नाही की मी काय करतो आहे, चाललं आहे व्यवस्थित. तसंच माणसांनी आपल्याबद्दल विचार केला पाहिजे. आणि हे महत् कार्य आहे, सगळ्या जगाचं लक्ष हिंदुस्थानाकडे आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे, विशेषतः महाराष्ट्राकडे. आणि आपण त्यांना काय देणार, सायन्स तुम्ही काय देणार, सायन्स तुम्हाला येतं आहे कुठवर? मोठमोठाले मी इथले सायंटिस्ट पाहिले, काय त्यांना येत आहे? आपल्याकडे जे चांगले सायंटिस्ट होते ते गेले अमेरिकेला, इथे असेच बाजार बुणगे आहेत बहुतेक. काय तुम्ही सायन्समध्ये त्यांना देणार आहात? एक तरी शोध लावला का तुम्ही? त्यांच्यापुढे तुम्ही काय बोलता? ते जे एवढे मोठमोठाले सायंटिस्ट आहेत, ते जेव्हा अध्यात्माच्या मागे लागले तेव्हा आपण नको का लागायला? आणि जो आपलं आहे ते सोडून दुसऱ्यांचं धरायचं, हे कुठलं शहाणपण आहे? तेव्हा अध्यात्मामध्ये प्रावीण्य मिळवलं पाहिजे, अध्यात्मामध्ये उतरलं पाहिजे आणि त्यात सर्वांगीण आपली प्रगती करून घेतली पाहिजे. अध्यात्मा हा विज्ञानापेक्षा फार उच्च आहे, इतकंच नाही आपण सर्वांगीण आहे, प्रत्येक प्रांगणामध्ये त्याचा प्रकाश आहे. विज्ञान असो किंवा सामाजिक कार्य असो, नंतर राजकारणी कार्य असो, कोणचे असेल, सर्व कार्यामध्ये त्याचा प्रकाश आहे. मी आपल्याला सांगितलंच की गांधीजी हे आत्मसाक्षात्कार होते, शास्त्रीजी हे आत्मसाक्षात्कार होते. सर्वांनी विचारलं की सगळ्यात चांगला कोण झालेला आहे इथे प्राईम मिनिस्टर, तर शास्त्रीजींना सगळ्यात जास्त मार्क्स मिळाले, बाकीच्या लोकांना अर्धेसुद्धा त्यांच्या मिळाले नाहीत.
तेव्हा हा फरक तुम्ही बघा. तसंच गॉर्बचेव हा सुद्धा आत्मसाक्षात्कार आम्हाला मानतो फरतो, तो आत्मसाक्षात्कार म्हणून त्यांनी जग बदलून टाकलेलं आहे, तो आम्हाला फार मानतो. त्याला मला मानायला काय झालं होतं, मी एक स्त्री आहे ती हिंदुस्थानातली आहे, तुम्हाला इतकं का मानतो, कारण तो आत्मसाक्षात्कारी. नुसत्या आत्मसाक्षात्कारीच मनुष्य आत्मसाक्षात्काराला ओळखू शकता. म्हणजे त्याचं उदाहरण असं की नामदेव एकदा गोराकुंभाराला पाहायला गेले आणि गोराकुंभाराला पाहताच नामदेव काय म्हणाले, हे शिंपी तो कुंभार निर्गुणाच्या भेटी आलो सगुणाशी. काय बोलणं आहे, आपण असं कुणाविषयी बोलू शकू का, निर्गुणाच्या भेटी आलो सगुणाशी, काय ते प्रेम आणि काय ते उद्गार आहे. हे प्रेम आणि ही समज, हा आदर, हा आत्मसाक्षात्कारानंतर येतो. आता गणपतीपुळ्याला जवळजवळ 3-4 हजार माणसं येतात, पण मी कधी कुणाला भांडताना, कुणाचा अनादर करताना किंवा काहीही तसं पाहिलेलं नाही. मग आता हेच मंडळी बघा, आजच मी त्याच्यात चालले होते तर ते म्हणाले, माताजी हे परदेशी लोक अहो ह्यांना काही स्वतःचं राहिलेलं नाही असं दिसत नाही, तर हे लोक कुणाशी बोलायचे का पूर्वी, आता गळ्यात गळा घालून डोक्यावर टोप्या घालून आमच्यावर कसे उडतायत बघा. हे कधी झालं होतं का पूर्वी, हे रजनीचे शिष्य आले गाडेडे ह्यांनी ते गाणं सोडून गेले, त्या सगळ्यांचे तो कोण आहे गुरुबाई आली ती ती प्रकार करून गेलेली आहे, हे सगळे आपले शिष्य आणतात ती करतात काय, ह्यांनी आपली संस्कृती घेतली, समजलं पाहिजे. एवढी नम्रता आणि एवढी समज हे आली कुठनं, त्यांच्यात कुंडलिनीच्या जागरणाने झाली आहे. तेव्हा आपलं ते वाईट आणि दुसऱ्यांचं चांगलं असं बघून चालू नये, पण आपलं जे चांगलं आहे ते शोधून काढलं पाहिजे, कारण दुसऱ्यांचं जे चांगलं आहे ते बघण्यात काहीच अर्थ नाही, कारण आपलं जे आहे तेच पाहिलं पाहिजे, आपलंच आपण वाढवलं पाहिजे आधी. आणि आपलं काय आहे तर हा अध्यात्म, हा संतांचा आशीर्वाद, त्यांची महानता, त्यांचं एवढा आदर्श आपल्यासमोर आहेत. हे लोक सर्व म्हणतात, माताजी आमच्या इथे असे संत झाले असते तर आम्ही झालो असतो महाराष्ट्रीय लोकांसारखे, पण आमच्याकडे असे संत झाले नाहीत. आता हे कसं सांगायचं की ते संतांना छळून काढलंय ना, आता माझ्याही मागे लागले थादू, कसं सांगायचं आहे लोकांना की काय काय मूर्खपणा केला आम्ही. आता येताना पालखी जेवायला बसा, म्हटलं काय पालखी घेऊन आलो असं का, ज्ञानेश्वरांच्या पादुकांची पालखी, अहो ज्या ज्ञानेश्वरांच्या पायात वाडा नव्हत्या त्यांच्या पादुका ठेवून तुम्ही हे आपलं जेवणाची व्यवस्था करत फिरता, काहीतरी विचार करा, काही त्याला अर्थ आहे का. नुसता विचार केला तरी नुसतं गहीवरून येतं. अशा त्या यातना त्यांनी सहन केल्या आणि आता त्यांच्या वाहना घेऊन तुम्ही घरोघर जेवायला जाता, काय हे कसं तुम्हाला जेवण तरी जातं, पालखीत घेऊन चालले, कोणी उचल्याची पालखी चालले, काय हा प्रकार. असे अनेक प्रकार आपल्या देशात आहेत, ते मुसलमानात नाहीत असं नाही, ख्रिश्चनमध्ये नाही असं, सगळ्यांमध्ये मी सगळ्यांना ओळखते, आणि हिंदूंमध्ये नाहीत हे नाही, सगळ्यांमध्ये हा प्रकार आहे. तेव्हा ह्या सर्वांचा एकच गुरुमंत्र म्हणजे आत्मसाक्षात्कार घेणे. त्यानंतर कोण हिंदूनी कोण मुसलमान, सगळे विश्वधर्मी होतात, सगळे विश्वधर्मी होतात. आता पुष्कळांचे मुसलमान शिष्य आहेत, आणखीन पुष्कळ आमचे ज्यू लोकसुद्धा ख्रिश्चन आहेत, सर्व तऱ्हेचे लोक आहेत, पण सगळे विश्वधर्मी आहे आणि ह्यांचं प्रेम बघण्यासारखं आहे. आता इथे जे लोक बसलेले आहेत ते सुद्धा, त्याच्यासुद्धा काही मुसलमान लोक आहेत, तुम्हाला ओळखसुद्धा पडणार नाही त्याची, कोणच्या कोणच्या जातीचे आहेत, तुमच्यासारखे सगळे झालेले आहेत. तेव्हा तुम्ही कृपा करून स्वतःची किंमत करा. आज मी इतकं लांब एवढ्यासाठी बोलले कारण मला असं वाटतं की महाराष्ट्रात जागृती होते. आज मी पाहूनच थक्क झाले की 10 मिनिटांमध्ये इतके लोक पार झाले कसे, पण मग जमत नाहीत. जसं एखादं बी रोपावं त्यातनं एक अंकुर फुटल्यावर ते नष्ट व्हावं तसं आपल्याकडे होतं आहे, ते होऊ नये म्हणून एवढं मी आपल्याला सांगितलेलं आहे की आपली पूर्ण वाढ करून घ्या, त्यातच आनंद आहे, त्यातच सगळं काही आहे आणि हे तुमच्या हातात आहे, फार सहज आहे. जे काही सत्य नाही त्याबद्दल जर कुणी सांगितलं की हे ठीक नाही तर ते सोडलं पाहिजे, जे चुकीचं आहे ते सोडलं पाहिजे आणि तुम्ही चैतन्यावर जाणू शकता.
तुम्हाला कळू शकतं की कोणचं चुकीचं आहे कोणचं नाही. एखाद्याला कॅन्सर असला तेही तुम्ही जाणू शकता, तुमचं काय चुकतं आहे तेही तुम्ही जाणू शकता, तसंच सत्य काय तेही तुम्ही जाणू शकता. तेव्हा सत्य फक्त धरायचं आणि असत्य नको, ह्यालाच आम्ही म्हणू की सत्याचे खरे तुम्ही शोधक आहात. उगीचंच काहीतरी टूक काढून इकडे तिकडे आपलं आयुष्य घालवणारे लोक नाही, पण सत्याला शोधणारे त्याची कास धरणारे तुम्ही लोक आहात असे आम्ही मानू. सगळ्यांना अनंत आशीर्वाद द्या. आता 10 मिनटं आणखीन आहेत, तेव्हा त्या 10 मिनटामध्ये आपली सगळ्यांची जागृती करण्याचा प्रयत्न होणार आहे. ज्यांना जागृती नको असेल अशा लोकांवर जबरदस्ती करता येत नाही. अशा लोकांनी कृपा करून बाहेर जा ते बरं, पण ज्यांना खरोखर जागृती हवी असेल त्यांनी इथे बसा आणि बघायची भूमिका घेऊ नये, कारण हे संभावितपणाचं लक्षण नाही. जे लोक जागृतीला आले आहेत त्यांच्यामध्ये वातावरण शुद्ध असायला पाहिजे. जर तुमच्या मनामध्ये शुद्धता नसली तर तुम्ही कृपा करून बाहेर गेलेलं बरं, म्हणजे दुसऱ्यांना त्रास होणार नाही, इतका तरी संभावितपणा असायला पाहिजे. आणि जर तुमची जागृती झाली नाही समजा, तर सहयोगाला दोष देऊ नये किंवा स्वतःलाही दोष देऊ नये, पण असं समजावं की काहीतरी दोष आपल्या चक्रांमध्ये राहिला असेल, त्यामुळे जागृती झाली नाही, आम्ही आमची चक्र जी आहेत ती स्वच्छ करू. आता जागृतीसाठी आपल्याला 3 अटी आहेत. पहिली अट अशी की जे काही झालं गेलं गत आहे भूत आहे ते सोडून टाकायचं, भूतकाळातलं सगळं सोडून टाकायचं, विसरून जायचं. त्याच्याबद्दल मी दोषी आहे मी पापी आहे अशा ज्या कल्पना आहेत त्या निन्यत्वाला घालतात, त्या सोडून टाकायच्या. असं जे तुम्हाला सांगतात सुद्धा ते सुद्धा पापी लोक आहेत, तेच आहेत मुळी. तेव्हा जर कोणी सांगितलं की तुम्ही इतके पैसे घाला म्हणजे आम्ही तुमचं हे बरं करून देतो, तर हे जाणलं पाहिजे की हा मनुष्य स्वतः दुष्ट आहे. तेव्हा स्वतःला क्षमा केली पाहिजे, तसं तुमचं काही चुकलेलंच नाही मुळे, कारण मानवाचं चुकतं परमेश्वराचं थोडी चुकत आहे, तुम्ही काय परमेश्वर नाही, तेव्हा मानवाचं चुकत आहे. तेव्हा स्वतःबद्दल तुम्ही इतका विचार ठेवला पाहिजे की आम्हाला परमेश्वराच्या साम्राज्यात जायचं आहे, तेव्हा आम्ही दोषी भाव घेऊन जाणार नाही, आमच्यात काही दोष नाही. तुम्ही आत्मास्वरूप आहात, आत्म्याला काहीही दोष नसतात, म्हणून कृपा करू मी काहीही दोष केलेला नाही, मी दोषी नाही असं मनात पूर्णपणे सांगितलं पाहिजे. त्याच्यामुळे हे लेफ्टचं जे विशुद्धी चक्र आहे ते धरलं जातं. लेफ्टचं विशुद्धी चक्र धरलं म्हणजे अंजानासारखा रोग, इतकंच नव्हे तर बरेचसे स्पॉन्डलायटिसचे जे म्हणजे हाडांचं जे तुमच्या मणक्याचा जो कधी कधी वाक वगैरे येऊन जातो किंवा त्यांनी जे इकडे तिकडे सरकतात त्यांनी जो त्रास होतो, अशा स्पॉन्डलायटिसचा सुद्धा त्रास होऊ शकतो. म्हणून मी दोषी आहे असं मनामध्ये नाही ठरलं पाहिजे. माझ्या लेक्चरमध्ये जर मी काय असं म्हटलं असेल ज्याने तुम्हाला वाटत असेल की मी हा दोष केला, तर ते सुद्धा तुम्ही कृपा करून विसरून जा.
मी आपलं सहजच बोलून गेले आहे, पण तिकडे लक्ष नाही द्यायचं. मी जे सांगते ते की तुम्ही दोषी नाही हे मानलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की सगळ्यांना एक सार क्षमा करायची. म्हणजे आपण क्षमा करू अथवा न करू आपण काहीही करत नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. पण जर आपण क्षमा नाही केली तर जे लोक आपल्याला त्रास देतात त्यांच्या हातात आपण खेळतो आणि आपल्याला त्रास देतो, आपला छळ करतो. म्हणून एक सार म्हणजे असं की प्रत्येक माणसाचं विचार नाही करायचा, फक्त मी सगळ्यांना एक सार क्षमा करून टाकली असं मनात म्हणायचं. सगळ्यांना करून बघा किती हलकं वाटेल तुम्हाला. तिसरी अट अशी आहे की जर तुम्हाला आत्मसाक्षात्काराची पूर्ण इच्छा असेल तर आपल्याला हमखास आत्मसाक्षात्कार होईलच असा आत्मविश्वास बाळगायचा. तुम्ही काही केलं असलं, कुठे गेला असा, कोणती धारणा असेल तुमची काही हरकत नाही. पण आता ह्या वेळेला जर तुम्ही अशी धारणा ठेवली की मला आत्मसाक्षात्कार झालाच पाहिजे आणि होणारच आहे, तर फार मोठं काम होणार आहे. आत्मविश्वासाने विश्वासाने फार मोठं कार्य होणार आहे. ह्या तीन अटी आहेत. म्हणजे स्वतःकडे दृष्टी जी आहे ती एक प्रेमळ दृष्टी असायला पाहिजे. स्वतःला धिक्कारायचं नाही, स्वतःला असं समजायचं नाही की मी काहीतरी फार चुका केलेल्या आहेत. आणि ह्यानी कुंडलिनी फार सहज जागृत होईल आणि आपल्या भावी पिढीसाठी विशेष करून हे फार मोठं कार्य होणार आहे. तेव्हा सगळ्यांनी दोन्ही हात माझ्याकडे असे करायचे, कारण हे 5, 6, 7 हे चक्र आहेत. इथे 5, 6, 7 एवढे डॉक्टर मानतात की हे सिम्पथॅटिक नर्वस सिस्टमच्या एंडिंग्ज आहेत असं मानतात. 7 दोन्ही हात माझ्याकडे असे करायचे, सरळ थोडंसं वर आणि सरळ बसायचं आरामात. पण सरळ बसायचं, जे लोक खुर्चीवर बसले त्यांनी पायातल्या वाहना काढून जमिनीवर असे पाय वेगळे ठेवायचे, कारण ही पृथ्वी ते आपले पुष्कळसे ताप हरण करते. म्हणून दोन्ही पाय असे वेगळे ठेवायचे आणि टोपी काढलेली बरी, कारण आईसमोर काही टोपी बिपी घालायला नको. मी काही गुरुबिरू नाही आहे किंवा मिनिस्टर पण नाही, तेव्हा कृपा करून टोपी काढून घ्या आणि ब्रह्मरंध्र उघडायला पाहिजे म्हणून टोपी काढून घ्या. प्लीज टेक आउट युअर कॅप्स. प्लीज सगळ्यांनी तुमच्यासाठी टोप्या घातल्या. प्लीज टेक आउट युअर कॅप्स. हां, आता ह्यानंतर डोळे मिटायचे आणि चित्त कडे ठेवायचं टाळूकडे, पण डोळे बिळेवर फिरवायचं नाही, नुसतं चित्त टाळूकडे ठेवायचं. प्लीज क्लोज युअर आयस, पुट युअर अटेन्शन टू युअर सहस्त्रारा. प्लीज क्लोज युअर आयस. ह्यांना आपली भाषा समजत नाही, पण हे म्हणतात माताजी तेच बरं, कारण आम्ही तुमच्या भाषणामध्ये मंत्र वाटतात आम्हाला आणि त्याच्यामुळे आम्हाला फार शांती मिळते. पण जर तुम्ही भाषण दिलं आणि आम्हाला जर ते समजलं तर आम्ही त्याच्यावर विचार करू लागतो, त्यापेक्षा बरं आहे निर्विचारित. ही स्थिती आहे त्यांची, उच्च स्थिती आहे. प्लीज इन्क्रीज द व्हॉल्यूम. आता हळूहळू डोळे उघडा.
उजवा हात माझ्याकडे करा आणि मान खाली वाकवू आणि डाव्या हाताने ह्या टाळूकडे मान खाली वाकून घ्या. डाव्या हाताने बघा की डोक्यातून काही गरम किंवा थंडस निघते का, हे तुम्हालाच सांगायचं आहे. तुम्ही स्वतःचं सर्टिफिकेट द्यायचं, मी काय सांगणार आहे. तुम्ही बघा लक्षपूर्वक, हात अधांतरी ठेवायचा, वरती नाही. कुणाकोणाच्या ह्याच्यातनं गरम येईल, कुणातनं थंड येईल, पण थंड आलं पाहिजे. गरमाचं नंतर थंड होऊन जातं, म्हणून गरम आलं तरी चालेल. जर तुम्ही क्षमा नसेल केली तर गरम येणार, किंवा तुमचे जर गुरु वगैरे ठीक नसले तरी गरम येईल. आता डावा हात माझ्याकडे करायचा. प्लीज पुट युअर लेफ्ट हँड टुवर्ड्स मी आणि मान खाली वाकून घ्यायचं. उजव्या हाताने परत बघायचं की डोक्यातनं गार येत आहे की गरम येत आहे, काहीतरी झुळूकसारखं येईल. कोणाकोणाला फार वरपर्यंत येत, प्रत्येकाची स्थिती असते, तेव्हा असं बघायचं. हां, आता उजवा हात मान वाकून घ्यायचं. परत डाव्या हाताने बघा. आता दोन्ही हात आकाशाकडे असे उचलून मानवर करायचे आणि एक प्रश्न विचारायचा. प्लीज आस्क वन क्वेश्चन. श्री माताजी हे ब्रह्मचैतन्य आहे का, किंवा श्री माताजी ही परमेश्वराची प्रेमशक्ती आहे का, असा प्रश्न, कोणताही एक प्रश्न ती दर्जरा. प्लीज आस्क द क्वेश्चन मदर, इज दिस द कूल ब्रीज ऑफ द होली गोस्ट, थ्री टाइम्स प्लीज. आता हात खाली घ्या, दोन्ही हात माझ्याकडे करा. दोन्ही हात माझ्याकडे आणि आता बघा, मला बघताना विचार थांबले आहेत की नाही, विचार थांबवता येतात. निर्विचारिता ही पहिली स्थिती, निर्विचार समाधी. प्लीज लुक ॲट मी विदाउट थिंकिंग. आता ज्या लोकांच्या हातातून किंवा टाळूतून थंड किंवा गरम अशा लहरी आल्या असतील, अशा सर्व लोकांनी दोन्ही हात वर करावे. आता काय म्हणावं, श्रीरामपूर खरंच श्रीरामपूर झालेलं दिसतंय. वा वा वा, तुमच्याचकडनं मला चैतन्य येऊन राहिलं. वा, सर्व साधकांना नमस्कार की त्यांनी हे साधून घेतलं. आपणच आता साधू संत आहात, सगळ्यांना आमचा नमस्कार आणि अनंत आशीर्वाद आहे. ह्याच्यात सामूहिकतेत उतरलं पाहिजे. सामूहिकतेत उतरल्याशिवाय आपण वृद्धिंगत होणार नाही. म्हणजे असं आहे की जर एखादं पान झाडापासून वेगळं झालं तर ते वाढू शकत नाही. तसंच जर तुम्ही म्हणाला माताजी आम्ही घरी करतो वगैरे, त्यांनी होत नाही. तुम्ही सामूहिकतेत आलं पाहिजे. तिथेच विशेषतः महाराष्ट्रातले सहयोगी कमी पडतात की सामूहिकतेत मेहनत घेत नाही, म्हणून त्यांची प्रगती जशी व्हायला पाहिजे तशी होत नाही. पण दिल्लीचे लोक त्या मानाने पुष्कळ बरे. आश्चर्याची गोष्ट आहे, दिल्ली जिथे राजकारण नुसतं नेहमी पिकतं आणि नाचतं, त्या ठिकाणी आणि दिल्लीच्या पलीकडे सुद्धा नोएडा वगैरे, तिकडे गाझियाबाद, लखनऊ, कानपूर,
इतके गहन लोक तयार झाले कलकत्ता, तर आपण का होऊ नये? फक्त सामूहिकतेत आलं पाहिजे, थोडा वेळ आपल्या आत्मसाक्षात्कारासाठी आपण खर्ची घातला पाहिजे, फक्त वेळ, दुसरं काय आपल्याला पैसे नाही काय, सगळं ज्ञान आपल्याला फुकट मिळणार आहे, ते सगळं मिळवून घ्यावं आणि सगळ्यांनी याच्यात प्रावीण्य मिळवलं पाहिजे. पुढच्या वेळा मी येईन तर इथे मोठमोठाले वृक्ष उभे झालेले मला दिसेल. त्याला वयाचं काही बंधन नाही, लहान मुलापासून तर अगदी वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांना ते साध्य आहे. तेव्हा सगळ्यांनी हे साध्य करून घ्यावं आणि शक्ती मिळवून घ्यावी आणि एका ज्योतीपासून अनेक ज्योती पेटवतात तशा आपण सर्वांनी ज्योती पेटवाव्यात. नम्रपणे सारं कार्य झालं पाहिजे ही विनंती आहे. How many songs you have sung now? Three, four. ह्यांचं एखादं गाणं तुम्हाला ऐकायचं आहे का? पोवाडा. बरं बरं म्हणते. आता बघा मराठीचा पोवाडा. हां. पल्ली नमन हो गणरायला, दूसरे नमन आदि शक्तिला, तीसरे नमन साज योगला, गावा तारा पोवद्याला, रजी जी जी, गावा तारा पोवद्याला, रजी जी जी, गावा तारा बोवद्याला, रजी जी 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 जी. एकुनिष्ठ तेईस साला, मध्य प्रांती चिंतवार्याला, परदुपारी बारा वाजेला, आदिशक्तीच जम झाला, रजी जी जी, आदिशक्तीच जम झाला, रजी जी जी, आदिशक्तीच जम झाला, रजी जी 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 जी. धन्य माता प्रसाद राम पिता, अति पुण्यवान उभयता, देवी ललिता सकल विश्वाची असे ईशा, जी जी जी, सकल विश्वाची असे ईशा, जी जी जी, सकल विश्वाची असे ईशा, जी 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 जी. निर्गुण तुणी सगुणंत, आदि शक्ति जगताता, कलियुग माता आली, निर्मला देवी माया बोली, रजी जी जी, निर्मला देवी माया बोली, रजी जी जी, निर्मला देवी माया बोली, रजी जी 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 जी. कन्या ते पूर्व सुकृता, कुंडलिनी चाली जागृता, सतचक्र पार करिता, आली सर्वांच्या सास्तारा, जी जी जी, आली सर्व
संस्कारात जी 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 हरि सर्वंच संस्कारात जी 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 रे कुरे आमी अन्याना नसे आम्हाला काही ज्ञाना अरण्य बाळ शरण अल्पमती केले वारणाना जी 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 अल्पमती केले वारणाना जी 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 अल्पमती केले वारणाना जी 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 सहज योगने होते प्रगती होयाजी प्रचुती दिवे पाची जे प्रचुती एते कर्मा जे ओजुती रजी जी जी एते कर्मा जे ओजुती रजी जी जी एते कर्मा जे ओजुती रजी जी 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 पहिले नमना होगा दुसरे नमन आदि शक्तीला तिसरे नमन सजयो कला अवतार पोवण्याला जी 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 अवतार पोवण्याला जी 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 अवतार पोवण्याला जी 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 नामदेवांचा जोगो ऐका. हे कोल्हापूरला गेले होते तिथले गोंधळी त्यांनी त्यांच्या समोर हा जोगवा म्हटला. लगेच त्यांनी तो टेप केला आणि त्यांच्याजवळ बसून शिकले त्यांच्याच पद्धतीने आणि म्हणतात आम्ही आईचे गोंधळी. तर ह्या गोंधळ्यांचा आता जोगवा ऐका. बघा नामदेवांनी त्यावेळेला लिहिला होता आईला त्यांनी जोगवा मागितला जोग मागितला योग मागितला. सर्व खेड्यागावात आपण म्हणतो सगळीकडे योग पसरलेला आहे आईला योग मागायचा. आणि आश्चर्याची गोष्ट आहे की महालक्ष्मीच्या देवळामध्ये उदो उदो आंबे आपण असं म्हणतो. महालक्ष्मी ही आंबा नाही पण महालक्ष्मीच म्हणजे मध्यमार्ग ज्याला आपण सुषुम्ना असं म्हणतो ज्यांनी पॅरासिम्पथॅटिक नर्वस सिस्टम चालते त्याच्यातनं उदो उदो आंबे म्हणजे कुंडलिनी तिला असं म्हणायचं कारण मध्यमार्गातच ती उठते म्हणून महालक्ष्मीच्या देवळात हे म्हटलं पाहिजे. हे पूर्वी कुणीतरी संत साधूंनी सांगितलं असेल पण ते का म्हणतात हे कोणालाही माहिती नाही. तेव्हा मध्यमार्गातनं उठणाऱ्या ह्या कुंडलिनीला आवाहन आहे की उदो उदो आंबे. हर दिन रुमी प्रगतली भवानी हर दिन रुमी प्रगतली भवानी ओ अमश सुर मर्दन लगोनी ओ अमश सुर मर्दन लगोनी तपसी करावया सारानी प्रिया तपसी करावया सारानी भक्त लागुनी पावासी निर्वाणी भक्त लागुनी पावासी निर्वाणी भक्त लागुनी जोगवा मागेना ऐसा जोगवा जोगवा मागेना ऐसा जोगवा जोगवा मागेना ऐसा जोगवा आयु देगा मैं उदे
आयुधे गांबे उदे आयुधे गांबे उदे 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 हो पैत सरुनी मारमी कालीना उदे भाई उदे भाई उदे कालीना उदे भाई उदे भाई उदे भाई उदे Okay, love.
स्वरत तू रुद
सरिता तू सागर चबलिता तू निर्मला किती वर्णावी तुझी गस्ती किती वर्णावी तुझी सापेक्षा तू धर्माचा अपेक्षा तू प्रेमाचा सापेक्षा तू धर्माचा अपेक्षा तू कर्माचे मोक्षक तू कर्माचे लक्ष्य तू निर्मला वर्णावी तुझी गस्तुती किती वर्णावी तुझी गस्तुती तत्व तू निर्गुणाचे सत्व तू मानवाचे ते तत्व तू निर्गुणाचे सत्व तू कर्तृत्वाचे शत्रुत्व तू जीवनाचे अस्तित्व तू वर्णावी तुझी गस्तुती
Ami bigadalo, tu mi bigadana. Ami bigadalo, tu mi bigadana. Ami bigadalo. संगे मुले बिगडाली ओ माताजींच्या संगे मुले बिगडाली माताजींच्या संगे मुले बिगडाली मुले बिगडाली प्रखर नारमाली मुले बिगडाली चैतन्यतनाली ओ मुले बिगडाली चैतन्यतनाली मुले बिगडाली चैतन्यतनाली आम्ही बिगडालो Maybe.